अगर आप जाना चाहते हैं केदारनाथ तो हो जाइए तैयार, क्योंकि बुला रहे हैं स्वयं भोलेनाथ। जय बालाजी पैकेज टूर्स ला रहे हैं 16 जुलाई से 24 जुलाई तक श्री केदारनाथ और हरिद्वार की यात्रा सिर्फ 12,500 रुपए। हर हर महादेव। नमस्कार, पीसीएन न्यूज के आज के एपिसोड में आप सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है। 2022 में होने वाली इलेक्शन के लिए यादी डिक्लेयर की गई है। इस यादी में अगर किसी को भी कोई हरकत हो, यानी कोई किसी को ऑब्जेक्शन हो, तो वो लिखित रूप से प्रभाग समिति या उल्लासनगर म्यूनसिपल कॉरपोरेशन में दे सकते हैं। आइए ज़्यादा जानकारी लेते हैं उल्लासनगर म्यूनसिपल कमिश्नर श्री राजा दयानिधि से, जिन्होंने ये यादी डिक्लेयर की है और लोगों के सामने प्रस्ताव रखा है। मी डॉक्टर राजा दयानिधि, उल्लासनगर महानगरपालिकेचा आयुक्त, आपला सर्वांचा नमस्कार करतो आहे। आज आपल्याकडे उल्लासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2022 हे आपला या वर्षी होणार आहे, तो त्यासाठी राज्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र यांच्याकडून प्राप्त झालेले निर्देशान्वये आपण उल्लासनगर महानगरपालिका हद्दीतील असलेले प्रारूप मतदार यादी आजच्या रोजी आपण पब्लिश करणार आहे। तर ही सर्व मतदार यादी महानगरपालिकेतील सर्व वॉर्ड ऑफिसेस, महानगरपालिकेच्या मुख्यालय आणि तहसीलदार ऑफिस उल्लासनगर, SDO ऑफिस उल्लासनगर आणि त्याचबरोबर उल्लासनगर महानगरपालिका वेबसाईट, ते देखील सुद्धा हा मतदार यादी उपलब्ध करून देणार आहे। सो सदर प्रारूप मतदार यादीवरती कुठलाही नागरिकाला कुठलाही सूचना किंवा हरकती असल्यास त्यांनी लेखी स्वरूपात आयदर प्रभाग समिती कार्यालय किंवा महानगरपालिका मुख्यालय येथे लेखी स्वरूपात त्यांनी हरकती नोंदवू शकतो। हा हरकती घेण्याचा कालावधी आहे 23 जून 2022 ते 1 जुलै 2022 कार्यालयाच्या वेळात। प्राप्त झालेले सर्व लेखी हरकताच्या वरती नियमानुसार निराकरण करून अंतिम मतदार यादी 9 जुलै 2022 रोजी आपण प्रसिद्धी करणार आहोत। तो तरी याद्वारे मी सर्व नागरिकांना मी विनंती करण्यात येते की आपला आपला मतदार यादीचं निरीक्षण तपासणी करण्यात यावं आणि त्याच्यामध्ये आपला काही हरकती व सूचना असल्यास त्यांनी लेखी स्वरूपात घ्यावा आणि असं करून आपल्याकडे महानगरपालिकेला सहकार्य करण्यात यावं। थँक्यू सो मच।